सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. शिरोडा वेळागर येथील 26 वर्ष रखडलेला प्रकल्प राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अथक प्रयत्नाने मार्गी लागून जमीन मालकांना न्याय मिळत आहे आणि या प्रकल्पाला, पर्यावरणपूरक प्रकल्पाला सर्व स्थानिकांचा पूर्ण पाठिंबा असल्याचं माजी आमदार शंकर कांबळे यांनी शिरोडा वेळागर भूमिपुत्र संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. पाहूयात. जे काही अडचणी भूमिपुत्रांच्या माध्यमातून उत्पन्न झालेल्या होत्या आणि त्यासाठी आतापर्यंत सर्व पक्षाच्या नेते मंडळींना आम्ही विनंती, अर्ज करून, सांगणी करून, बोलणी करून त्याचा काहीच परिणाम दिसून येत नव्हता. परंतु गेल्या काही दिवसात सन्माननीय मंत्री महोदय दीपक भाई केसरकर यांनी त्याच्यात लक्ष घातलं आणि तो प्रश्न मिटवण्यासाठी अथक प्रयत्न त्यांचे चालू होते आणि आहेत सुद्धा. त्या अनुषंगाने एक ताज ग्रुपच्या टॉप मॅनेजमेंटची बैठक भूमिपुत्रांच्या समोर मुंबई येथे घेण्यात आली आणि त्याच्यात ज्या काही लोकांच्या समस्या होत्या त्या भूमिपुत्राच्या नेते मंडळीने, संघटनेच्या नेते मंडळीने त्याच्यासमोर मांडल्या आणि तो प्रश्न कसा मार्गी लावावा, कसं मिटवावं या संदर्भात बोलणे झाले. भूमिपुत्रांची मागणी होती की आम्हाला वाढीव रेट मिळावा, प्रकल्पाला आमचा मुळीच विरोध नाही आणि ताजच्या मॅनेजमेंटच्या लोकांनी देखील चांगल्या तऱ्हेचं सहकार्य देण्याचं मान्य केलं. ज्या छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी आपण सर्व तऱ्हेने प्रयत्न करू अशा तऱ्हेचं आश्वासन त्या मॅनेजमेंटने दिलं. एवढं सर्व झाल्यानंतर त्यांची एक माफक अपेक्षा होती की आम्हाला सर्वे करून द्या, सर्वे केल्यानंतर आम्ही तुमचं पेमेंटच्या बाबतीत जी काय अडचण आहे ती आम्ही पूर्ण करू. आणि सगळे हे होत असताना जवळजवळ त्या 150च्या आसपास असलेले जमीन मालक आणि याच्यापैकी 90% लोकांनी या ठिकाणी कोणताही आक्षेप त्यांचा न घेता या प्रकल्पाला पाठिंबा दर्शवलेला आहे. पण 10% लोकांनी, 10 पण त्याच्यापेक्षाही कमी लोकांनी या ठिकाणी एक पत्रक काढून त्याला विरोध दर्शवलेला आहे. मला वाटतं बोलण्याने प्रश्न सुटणार आहेत, विरोध करून त्याच्यात काय होणार नाही. 39 सर्वे नंबर त्याच्यात वगळलेला आहे आणि त्यामुळे 39 सर्वे नंबरमधली जी काही लोक आहेत त्यांना यात सहभाग त्यांचा. परंतु काही लोकांच्या या विरोधाला जनतेने पाठिंबा देऊ नये आणि 26 वर्ष रखडलेला हा प्रकल्प पूर्णत्वास जावा याचे फायदे
असंख्य लोकांना होऊ शकतात. लोकांना तर पैसे वाढीव पैसे मिळणारच आहेत, कारण 60 कोटी रुपये देण्याचं ताजच्या मॅनेजमेंटने कबूल केलेलं आहे. आणि त्यामुळे साधारण 1.5 लाखाला गुंठा या भावाने सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. इतकंच नाही तर त्या ठिकाणी जी भरती होणार आहे ती देखील प्रत्येक घरातल्या एका मुलाला किंवा माणसाला त्या ठिकाणी त्याच्या योग्यतेप्रमाणे काम मिळण्याचं आश्वासन मॅनेजमेंटने दिलेलं आहे. ज्या लोकांना कमी पैसे असतील, कमी जागा असेल, त्याची एक रकमी सुद्धा रक्कम अदा करायला द्यायला कंपनी तयार झालेली आहे, हॉटेल मॅनेजमेंट तयार झालेलं आहे. आणि असं असताना आपण ही सुवर्ण संधी याचा फायदा उचलला पाहिजे. लोकांना बेरोजगारांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, त्याचाही फायदा लोकांनी घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी होणारी जी लहान छोटी मोठी जी कामं आहेत ती देखील लोकांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी एक शिरोडा गावात एक चांगला व्यवसाय आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून अन्य छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी होणार आहेत, त्याचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे. परंतु आडमोठे धोरण ठेवून या ठिकाणी 2-4 माणसं कुठेतरी पुढाकार घेऊन विरोध करतायत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या वाडीतले लोक विरोध करतायत, त्याच वाडीतल्या लोकांना काही लोकांना विचारलं तर ते म्हणत आहेत की आमचा या गोष्टीला विरोध नाही आहे, पण काही जे मुंबईकर मंडळी आले ते आम्हाला विरोध करायला भाग पाडत आहेत. तर तसं त्यांनी करू नये. बोलण्याने प्रश्न सुटतात तर ते बोलण्याने सोडवावेत, अशा तऱ्हेचं माझं देखील मत आहे. कारण 26 वर्ष रखडलेला हा प्रकल्प या ठिकाणी बोलण्यानेच आता या ठिकाणी सुरू होण्याच्या मार्गावर आहे. तर तुमचेही प्रश्न जे काही असतील त्या वाढीचे, तेही प्रश्न त्या ठिकाणी बोलण्याने सोडवावेत. प्रत्यक्ष दीपकभाई केसरकर हे प्रयत्नशील आहेतच, पण त्याचबरोबर आमचा देखील ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न सगळ्या जमीन मालकांचा आणि जी समिती आहे त्यांचा देखील आहे. परंतु कोणी अट्टास करून जर ते मुद्दाम म्हणून काही रखडवायचा प्रयत्न करत असेल तर त्याचे करू नये, अशा तऱ्हेचं आव्हान जमीन मालक संघटना आणि माजी आमदार म्हणून मी देखील प्रयत्न करतोय दीपकभाईंना साथ देऊन. तर सगळ्यांनी साथ द्यावी अशा तऱ्हेची मी सगळ्यांना विनंती करतोय. आणि त्याचबरोबर जमीन मालक संघटना देखील तशा तऱ्हेची विनंती करीत आहे. आणि कायद्याच्या कक्षेत जर बोलायचं झालं तर ह्या जमिनी सगळ्या हँडओव्हर MTDCकडे झालेल्या आहेत, त्या आता पुन्हा जमीन मालकांना मिळू शकत नाहीत, अशा तऱ्हेचे कायदा सांगतोय. मग त्या कायद्याच्या विरोधात जाऊन जर तुम्हाला लढाई करायची आहे तर तुम्ही काय साध्य करणार हे तुम्ही सर्वसामान्य लोकांनी त्याचा विचार केला पाहिजे. कारण हे साध्य होणं मला तर शक्य वाटत नाही. तर बोलणी करून तुम्ही तुमचे प्रश्न सोडवा, विनाकारण विरोधाला विरोध करून त्या ठिकाणी काही फायदा होणार नाही याची दक्षता या विरोध करणाऱ्या लोकांनी घेतली पाहिजे. आणि सगळ्यांच्या होणाऱ्या फायद्याला आपण जबाबदार राहू नका, अशा तऱ्हेची विनंती या ठिकाणी मी आणि सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी करत आहेत. तर प्रकल्पामुळे जो काय फायदा होणार आहे तो फक्त आमचाच होणार नाही तर तुमचा देखील होणार आहे, याची दखल सगळ्या लोकांनी घ्यावी. आणि
प्रकल्पाला सहकार्य करावं. कोणाच्या घराचे कोपरे जात असतील, कोणाच्या संडासाच्या टाक्या जात असतील, विहिरी जात असतील, तर ते सगळं वगळण्याचे आश्वासन दीपकबाईने दिलेलं आहे आणि ते मॅनेजमेंटच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या लोकांनी मान्य केलेलं आहे. मग कशाला विरोध करायचा तेच आम्हाला काही समजत नाही. जर ती नवीन झालेली घरं त्या ठिकाणी उघडली जातील तर तुम्हाला विरोध करायला कारणच राहणार नाही. तुम्ही जर ती काही मागणी केलेली आहे 9 हेक्टर आणि 9 हेक्टर जागा सोडण्यासाठी जर तुम्ही तसे प्रयत्न करत असाल तर ते आता शक्य होणार नाही कायद्याच्या दृष्टीने. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.